मात्र प्रेक्षकांचं मनोरंजन या सामन्यामध्ये पाहता होत नाही. उर्वरित 3 धावांची गरज. हा चेंडू ब्लॉकरच्या महेंद्रसिंग धोनीची ओळख करून दिली. फलंदाजाने सामना मात्र खुलला गेला. जिंकला सामना वाडेकर संघाने. तसेच जोईली संघाचे सुद्धा हार्दिक आभार व्यक्त करतोय. चेंडू अजून एक मोठा फटका येतोय. ते क्षेत्ररक्षक येत चेंडूच्या आवाकाच्या बाहेर. चांगल्या प्रकारची फलंदाजी, चांगल्या प्रकारचं क्रिकेट अतुल बोरीच्या माध्यमातून बॅक टू बॅक दुसरा दमदार षटकार. गुड शॉट.